गुरुपौर्णिमेनिमित्त प्रतिवर्षीप्रमाणे यावर्षी माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांच्या निवासस्थानी माडखोलीतील प्रति शिर्डीची पालखी दाखल झाली। दरवर्षी गुरुपौर्णिमेच्या आदल्या दिवशी त्यांच्या निवासस्थानी श्री साईंची पालखी दाखल होते। केसरकर दाम्पत्याकडून यावेळी पादुका पूजन केलं जातं। बुधवारी सायंकाळी केसरकर यांच्या निवासस्थानी श्री साईंची पालखी दाखल झाली। दीपक केसरकर व सौ पल्लवी केसरकर यांच्या हस्ते साईबाबांच्या मूर्तीवर अभिषेक करून पादुकांची विधिवत पूजा करण्यात आली। त्यानंतर साईंची महाआरती झाली। याप्रसंगी शिवसेना जिल्हा प्रमुख अशोक गळवी, शहर प्रमुख खिमराज उर्फ बाबू खुर्दरकर, वेंगुर्ला तालुका प्रमुख नितीन मांजरेकर, दत्ता सावंत, शुभांगी सुकी, नीता कविटकर, दीपाली सावंत, शर्वरी धारगळकर, किरण नाटेकर, दत्ताराम वाडकर, अर्चित कोकळे, सुजित कोरगावकर यांसह साई भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।